एक महत्त्वाची बातमी आहे. एनसीपीच्या विलिनीकरणावर भाजप नेत्यांनी मोठं विधान केले. दोन्ही एनसीपीचं विलिनीकरण झालं तर त्याला विरोध नसेल. परिस्थिती पाहता विलिनीकरण होईल असं वाटत नाही, असं भाजपच्या एका बड्या नेत्यानं विधान केलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. विलिनीकरणासंदर्भात गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होती, मात्र त्यानंतर त्यावर फुल स्टॉप लागला. मात्र आता पुन्हा एकदा एनसीपीच्या विलिनीकरणासंदर्भात भाजपच्या नेत्यानं मोठं विधान केलंय. दोन्ही एनसीपीचं विलिनीकरण झालं तर आमचा विरोध नसेल, असं त्यांनी स्पष्ट केलंय. आणि या बाबतीमध्ये जे काय बोलायचं ते फडणवीस साहेब आहेत, अमित भाई शाह आहेत, मोदी साहेब यांच्याशी बोलता येईल आम्हाला. पण तूर्त मी तरी असं काही ऐकलेलं अजिबात नाही. विलिनीकरणाची चर्चा नाही. आणि तुम्हाला सांगितलं आम्ही की ती आमच्याकडूनही बंद झालेली आहेत. तिकडून जयंत पाटलांनी सुद्धा सांगितलं की आता हा प्रश्नच येत नाही, हा विषय बंद.